खंयचे एक कार्यक्रम प्रारंभ करचे फुड्यात एक प्रार्थना अति आवश्यक. तशी हांव श्रीमती आणि श्री सुनीला आणि सुधीर शेणे हांगेल सुपुत्री जावन आशिल्ली कुमारी सुधा शेणे हांणी कक्ष 8 शारदा विद्यालयांत शिकतसाची हांणी येवन प्रार्थना करता म्हणून हांव नेमून घेता. आतां प्रार्थना सगळ्यांना उठून रावूंक म्हणून विनंती. स्वागत भाषण करून रावले आयच्या ह्या समारंभाच्या मुख्य अतिथी जावन आमगेल्या श्री माधवपिणी मंगसाची तांणी फुडें हांगा मंगळूर देवस्थान साडे सुमार जाल्ले कार्यक्रम एस्पेशली भीमसेन जोशी जिल्हे कार्यक्रम सुमार 250 तो 300 कार्यक्रम तांणी हांगा आयोजन केलें दिसलें. माधवपिणी हांगा मंगळूर तांकां भरपूर स्वागत. संतोष आनी फूल दिवन स्वागत करता म्हणून विनंती करता. आयज कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वैसवीत आमगेल्या सतीश पै माम हांणी सदानंद माम आमगेल्या आनंद आनी माधव मामाल्या मित्र जावन आशिल्ले. तांणी भीमसेन जोशी फोटो सुमार काळ मुंबई आनी पुण्यात आशिल्ले व्यक्ती सतीश पै माम तांकां आमगे सभापती हृदयपूर्वक स्वागत. हांगा आमकां सहकार केले दिसल्यार हे ट्रस्टी देवस्थान ट्रस्टीज जावन आशिल्ले सी एल शेणे माम आमगेर हांगासाची तांकांय म्हगेल्या हृदयपूर्वक स्वागत दिता आसा. सगळ्यांनी चपाट करता. आनी आयज आमगेल्या कलाकार जावन आशिल्ले जाल्यार पद्मनाभ पै माम आनी आमगेर ट्रस्टाची तांकां स्वागत करपाची फूल दिवंक म्हणून संतोष नागले नेमून घेता. आनी एक वोकलिस्ट जावन आसाची डॉक्टर प्रसन्न गुडी सर हांणी मंगळूरांत सुमार शिरपरिचय जावन आसाची तांकांय स्वागत करता. आनी संतोष आनी तांकां फूल दिवंक विनंती करता. आनी एक वोकलिस्ट श्री विनायक प्रभू सर मुंबई आनी आमगेर आसाची तांकां श्री देवदास नागरमठ सर आनी वैर फूल दिवंक विनंती करता. अनेक तबला आर्टिस्ट भारी मंगळूरांत चिरपरिचय जावन आसाची विद्वान देवदत्त प्रभू सर आमगेर आसाची तांकांय भरपूर स्वागत. वापस देवदास नागरमठ हांणी फूल दिवंक विनंती करता. माध्यम वर्ग फोटोग्राफी प्रचारक माध्यम वर्ग मुख्य जावन निर्माण करता आसाची हांगा V4 मिडिया तांकां म्हगेलें साश्टांग वंदन आनी स्वागत करताची हें म्हगेलें स्वागत भाशण हांगा मुक्ताय करता. आनी मुख्य जावन हांगा येयले प्रेक्षकांक म्हगेलें हृदयपूर्वक स्वागत. हे सगळे कार्यक्रम तुमी आज ताजे युटिलायझेशन कोरता म्हणून निवडून घेता. सगळ्यांक स्वागत. धन्यवाद. शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपद शत्रुबुद्धि विनाश
ज्योतिर्नमोस्तुते हाचे अर्थ हे दीप ज्योती शुभ आरोग्य आणि संपत्त समृद्धी करची जाल्यार तुगे उजवाडाक द्वेषाचे चिंतन नाश करचे खातीर तुका म्हगे नमस्कार. तशी आतां आमगे आयचे वेदिकेर आशिल्ल्या अतिथीन मुखार येवन दिवू लावन संगीत समारोह आरंभ करता म्हणून नेमून घेता. शुभं कुरुत्वं कल्याणं आरोग्यं धनसम्पदः. शुभं कुरुत्वं कल्याणं आरोग्यं धनसम्पदः. शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते दीपज्योतिर्नमोस्तुते. नमः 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 नमो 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 Guru Sri Guru Sri Sri Guru Sri
माधव किरीमाम आणि सतीश पैमाम हांकां धन्यवाद आणि प्रसन्न मुडी सर निमगू अनंत अनंत धन्यवाद आणि मुखारी मुंबईचे श्री पद्मनाभ पै सर हांगेले कार्यक्रम जावचो आसा. मंगळूरकारांका हांव चिरपरिचित आशिल्लो आनी 3-4 वेळा आयला फुडें हांगा कार्यक्रम जाला पंचायतीचो जाला गोकर्ण मठाचो जाला आनी आमगे लाभ्य मित्र श्रीमान देवराय ताणें एक मस्त उमेद घेवन ह्या कार्यक्रमाक जेवका सेंटिनरी सेलिब्रेशन आम्ही गॉड ऑफ म्युझिक म्हणतात. भीमसेन जोशी वी ऑलवेज एड्रेस भीमसेन जोशी एज गॉड ऑफ म्युझिक. आमकां संगीता देवूत आनी आमगे समाजाक भीमसेन जोशी कॉन्ट्रिब्युशन मस्त आसा. मस्त म्हळ्यार मस्त. आमी शिकिल्ले भजन शिकिल्लें भीमसेन जोशीले भजन सांगून शिकिल्लें वयना. सो खंयचेय देवस्थानांत तुमी भजन भीमसेन जोशी भजन सांगत जाल्यार तुमकां तें दिसूं ना खंयचें भजन जायना. त्या लेखाने हांव सांगून एक लायव्ह प्रोग्राम अरेंज केला ताका पंडीत भीमसेन जोशी गुरुबीकर मंगळूर मस्त सपोर्ट केले निमित्त ताका तागेले परिस्थिती वायट आशिल्ली बट मंगळूरकारान ताका हांव आयकल्ले प्रकार मंगळूरकारान ताका मस्त प्रोत्साहन दिवन तातूंत आमचे माधव गिरी मामो सतीश पै मामो कुंदीर मामो देर आर सो मेनी पीपल बँगलोर तांणी फुल्ल ताका stood by him and supported him in terms of money, everything. Shobha Sales आमगे केडी मामाना मदर गिरी मामाना तांगेले क्रिकेटर आपण घेतले मस्त वडा तांकां बरोबर घेवन त्या देवराय केडी मामाना सायड आरापून आयलो शिकिल्ल नाही तांगे लायक करून भजन म्हणून सुरू केलें. विशाल बाबा मस्त लिस्ट व्हड आसा बट मेन ताका पुरो केले नंतर रामन पै मामो आनी सतीश पै माधव केडी माम उन्नील मामेश मस्त जाता. तांगे लोडगास काडून तांकां अनेक वेळा साश्टांग प्रणाम आनी आमगे तिनी मठाचे गुरुवारी आमगे लोडगास काडून श्री वीर वेंकटेशाय आतां हांव भेटून आयलो शेनवार तागेले प्रसाद घेवन हांव स्टेजार आयला. तुमगे मुखारी भीमसेन जोशी म्हाका भारी म्हाका आराध्य भीमसेन जोशी कोण सांगतो त्या भीमसेन जोशी कार्यक्रमाचे म्हणून हांव तशेंच करून देवराय म्हाका चांगल्या वेळेर भीम म्हाका पसंत आशिल्लें आनी मिकेल स्टेन हांव कांय शिकिल्ल मनुश्य न्ही. लेट मी बी व्हेरी फ्रँक विथ यू ऑल. हांव कांय शिकिल्ल मनुश्य बट भीमसेन जोशी शैली म्हाका भारी आवडटा म्हणून हांव संख्या सुरू केलें भजन तशी ग्रॅज्युअली म्हाका प्रोत्साहन मेळ्ळें मुंबयतून मेळ्ळें. आनी तुमगेले घरा बसला प्रयत्न करता चूक जाल्यार माफ करता. आतां आरंभ करता सुरेश गणपती लोडगास काडटा आनी नंतर पॉप्युलर हिट्स ऑफ गॉड ऑफ म्युझिक सांगता आयकाय.
वाटे म्हणून दिसता समजा नाही
Good.
गुरुदत्त मल्ल्यामाम हांणी पद्मा मामाक शॉल घालका म्हणून विनंती. आणि
प्रेमानंद किणिमम अन्नी मोमेंट दित्तसाची जोर जावन आशिल्ल्या एक चप्पाळ येता टोका पद्मनाभ पैमाम हांगेले एक सुंदर कार्यक्रम जावंक जालेलो आसा तांकां धन्यवाद सांगतची गणनायक गणपती नमो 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 गणनायक गणनायक गणपती नमो गणनायक गणपती नमो शुभ सुखदायक पावन तुम शुभ सुखदायक शुभ सुखदायक पावन तुम शुभ सुखदायक पावन तुम शुभ सुखदायक पावन तुम गणनायक गणपती गणनायक गणपती नमो सकल गुणनिधि प्रज्ञा प्रेरक सकल गुणनिधि प्रज्ञा प्रेरक सकल गुणनिधि प्रज्ञा प्रेरक सकल गुणनिधि सकल गुणनिधि प्रज्ञा प्रेरक सकल गुणनिधि प्रज्ञा आ
शिवसुत गजमुख सिद्धिविनायक सकल गुणनिधि प्रज्ञा प्रेरक शिवसुत गजमुख सिद्धिविनायक कार्यारंभी स्तविता तारक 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 उज्ज्वलताये वारुण्यात् उज्ज्वलताये वारुण्यातम् उज्ज्वलताये वारुण्यातम् गणनायक गणपति नमो गणनायक गणपति नमो गणनायक गणपति नमो मंगल आशीष देई निरंतर मंगल आशीष देई निरंतर मंगल आशीष देई निरंतर देई निरंतर मंगल आशीष देई निरंतर देवी दादर प्रीति सिद्धि तू देवी प्रीति सिद्धि तू देवी दादर देवी दाधर नटराया
नटरायाची प्रतिमा सुंदर नटगायनिया भुलवी धुंद नटगायनिया नटगायनिया भुलवी धुंद गणनायक गणपती नमो गणनायक गणपती नमो शुभ सुखदायक पावन तो मम शुभ सुखदायक पावन तो मम गणनायक गणपती नमो गणनायक गणपती नमो गणनायक मम गणनायक मम गणनायक गणपती नमो पंढरी निवासा पंढरी निवासा पंढरी निवासा पंढरी निवासा निवासा पंढरी निवासा सका पंढरी निवासा सका पांडुरंग पंढरी निवासा सका पांडुरंग पंढरी निवासा सका पांडुरंग पंढरी निवासा सका पांडुरंग पंढरी पंढरी निवासा सका पांडुरंग करी अंग संगा करी अंग संगा करी अंग संगा करी अंग संगा भक्तासिया पंढरी निवासा सका पांडुरंग पंढरी निवासा सका पांडुरंग भक्त कैवरिया कैवरिया भक्त कैवरिया भक्त कैवरिया श्री नारायण भक्त कैवरिया श्री नारायण भक्त कैवरिया भक्त कैवरिया भक्त कैवरिया भक्त कैवरिया ओ श्री नारायण
मागे बहुतांचे पेरियले मागे मागे बहुतांचे मागे मागे बहुतांचे पेरियले ऊन आम्हासाठी कोण आली धाड पंढरी निवास सखा पांडुरंग पंढरी निवास सखा पांडुरंग करी अंग संगा भक्तादिया पंढरी निवास सखा पांडुरंग वारंवार तुझा लाज नाही देवा नाही देवा वारंवार तुझा लाज नाही देवा नाही देवा वारंवार तुझा लाज वारंवार तुझा लाज देवा वारंवार तुझा लाज वारंवार तुझा लाज नाही देवा बोला रे केशवा बोला रे केशवा बोला रे माधवा बोला रे केशवा बोला रे माधवा बोला रे केशवा बोला रे माधवा बोला रे केशवा म्हणे नाम
काय आहे पंढरी आत्मा हा विठ्ठल, काय आहे पंढरी आत्मा हा विठ्ठल, काय आहे पंढरी आत्मा हा काय आहे पंढरी आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ, नांदतो केवळ, नांदतो केवळ पांडुरंगा, काय आहे पंढरी आत्मा हा विठ्ठल. भावभक्ती भीमा उदकते वाहे, भावभक्ती भीमा उदकते वाहे, भावभक्ती भीमा, भावभक्ती भीमा उदकते वाहे, परवा शोभत, परवा शोभत पांडुरंगा, काय आहे पंढरी आत्मा हा विठ्ठल, काय आहे पंढरी आत्मा हा विठ्ठल. दया क्षमा शांती, दया क्षमा शांती हेची वाळवंट, दया क्षमा शांती हेची वाळवंट, दया क्षमा शांती, दया क्षमा शांती, दया दया क्षमा शांती, दया क्षमा शांती, दया क्षमा शांती हेची वाळवंट, मिळाला से थाट, मिळाला से थाट, मिळाला से थाट वैष्णवांचा, काय आहे पंढरी आत्मा हा विठ्ठल, काय आहे पंढरी आत्मा हा विठ्ठल. ज्ञान ध्यान पूजा विवेक आनंद, ज्ञान ध्यान पूजा विवेक आनंद, ज्ञान ध्यान पूजा विवेक आनंद.
इंद्रियांचा दश इंद्रियांचा एक मेळा केला, दश इंद्रियांचा एक मेळा केला. दश इंद्रियांचा एक मेळा केला, ऐसा गोपाळ काला, ऐसा गोपाळ काला, ऐसा गोपाळ काला. होतसे कायाही पंढरी आत्मा हा कायाही पंढरी आत्मा हा देखिली पंढरी देजनी मानी, देखिली पंढरी पंढरी, देखिली पंढरी देजनी मानी. पंढरी देखिली पंढरी, देखिली पंढरी, पंढरी पंढरी. देखिली पंढरी देई जनी मानी, देखिली पंढरी पंढरी, देखिली पंढरी देई जनी मानी. एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी. वारी तारी काया ही पंढरी काया ही पंढरी आत्मा नांद तो केवळ पांडुरंगा. काया ही पंढरी आत्मा काया ही पंढरी आत्मा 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 विठ्ठल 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 माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या आहे भीवरेच्या माझे माहेर पंढरी. बाप आणि आई, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई.
त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती हो त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. आहे भीवरे जाती, आहे भीवरे जाती, माझे माहेर पंढरी. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा. माझी बहीण चंद्रभागा, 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 बहीण चंद्रभागा. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीत असे पाप भंगा. माझी बहीण चंद्रभागा, करीत असे पाप भंगा, करीत असे पाप भंगा. माझे माहेर पंढरी, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी. आहे भीवरे जाती, आहे भीवरे जाती, माझे माहेर पंढरी. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण. जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण. करी माहेराची आठवण, एका जनार्दनी शरण.
गावी माहेराची आठवण माझे माहेर पंढरी माझे माहेर माझे माहेर माझे माहेर माझे माहेर पंढरी आहे भीमरेच्या तिरी आहे भीमरेच्या तिरी माझे माहेर पंढरी. गेला मालगड्यान गेल्या आणि गुरुंग गेले स्मरण करताची आता पंडित जितेंद्र अभिषेकीजीनं एक कंपोज केलेलं तसेल त्या रागमाला मारे देवरायकिणी मम्माने एक म्हाका सजेस्ट केलेला रागमाला एक सांगका म्हणून सांगून सो हांव त्या रागमाला प्रस्तुत करतस रागमाला सांगूक प्रयत्न करतस. हिंडोल गावत सब ओढव कल्याण थाट ओढव कल्याण थाट भूपाली सुर सुर रच भूपाली सुर सुर रच छाया नटराग गाय छाया नटराग गाय बिलावल बंगाल बिलावल बंगाल शंकर सुदराग गाय शंकर सुदराग गाय देसराग उपजत देसराग उपजत तिलक कामोद दिलसत तिलक कामोद दिलसत बसंत बेलरिया बसंत बेलरिया श्रीराग गुणी गावत श्रीराग गुणी गावत मारवा स्वरूप लखन मारवा स्वरूप लखन मारवा स्वरूप लखन पुरिया सुसंगत सो भैरव अनंतराग भैरव अनंतराग गोजरी गुणगान करत गोजरी गुणगान करत भैरवी
सराग उपजत रे सराग उपजत मपने द मगर सारे मपनी ने सारे देश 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 राग उपजत तिलक कामोद विलसत तिलक कामोद विलसत नि सरे ग सा सरे प म ग सरे ग सा नि म नि ने सा रे रे प ध म प सा प द नि द प म ग रे ग सा तिलक कामोद विलसत बसंत दिन बेल रे आ बसंत दिन बेल रे आ बसंत दिन बसंत दिन बेल रे आ श्री राग गुणी गावत मारवा स्वरूप लखत मारवा स्वरूप लखत मारवा स्वरूप लखत मारवा हा मद मद रे धनी रे ग मद ग म ग मधा मद मद रे मद मद रे मद मद रे मारवा स्वरूप लखत मार गोरे आसु संगत सुभैरव अनंतरा गुजरी गुणगान करत गुजरी गुणगान गुजरी गुणगान भैरवी भक्ति रस मालक सरार जौनपुरी अति मनोहर सारे मपद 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 सारे मपद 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 रे सा जौनपुरी अति मनोहर सारंग मद हर हर प्रिया दास गावे हिंडोल गावत सा हिंडोल गावत सा हिंडोल गावत सरोडव कल्याण घाट भूपाली सुर सुर रच छाया नटराज गाय बिलावल बंगार शंकर सुर राग गाय देस राग उपजत तिलक कामोद विलसत बसंत दिन बेल रे आ श्री राग गुणी गावत मारवा स्वरूप लखत पूरे आसु संगत सो भैरव अनंतराग गुजरी गुणगान करत भैरवी भक्ति रस मालक सराग मधुर जौनपुरी अति मनोहर सारंग मद हर हर प्रिया दास गावे हिंडोल गावत सा हिंडोल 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 गावत सा नमो दुर्गे सुख
हरणे नमो नमो अम्बे दुख हरणे निरंकार है ज्योति तुम्हारी निरंकार है ज्योति तुम्हारी निरंकार है ज्योति तुम्हारी तिहुलोक पहली उजियारी तिहुलोक पहली उजियारी नमो नमो दुर्गे सुखकरणी नमो नमो दुर्गे सुखकरणी नमो नमो दुर्गे रूप मात को अधिक सुहावे रूप मात को अधिक सुहावे रूप मात को अधिक रूप मात को अधिक सुहावे दरस करत जन अति सुख पावे दरस करत जन अति सुख पावे तुम संसार शक्ति लेना तुम संसार शक्ति लेना पालन हेतु अन्नदन हीना पालन हेतु अन्नदन हीना नमो नमो दुर्गे सुखकरणी नमो नमो दुर्गे सुखकरणी नमो नमो दुर्गे
अवधानन्दे आनन्द अवधानन्दे आनन्द अवधानन्दे आनन्द अवधानन्दे आनन्द अवधानन्दे आनन्द मना घेई हाची चंद अवधानन्दे आनन्द अवधानन्दे आनन्द अवधानन्दे न लगे धन संपदा न लगे धन संपदा न लगे धन संपदा न लगे संपदा धन संपदा धन संपदा न लगे धन संपदा शुद्ध बुद्धि देई सदा शुद्ध बुद्धि देई सदा नांदो जनात आनंद नांदो जनात आनंद सत्य सदा समतानंद अवधानन्दे आनन्द अवधानन्दे आनन्द अवधानन्दे समदृष्टि विश्वपहाय रे रा रे समदृष्टि स्वपहारे दुसरा पण होऊ न जावे जीव शिवाला भेटतो जीव शिवाला भेटतो तेथे हो नामानंद अवधानन्दे आनन्द अवधानन्दे आनन्द मना घेई हाची चंद अवधानन्दे आनन्द जन्म मरण याची देही जन्म मरण याची देही सोसरणाचा दुजा नाही सोसरिता मेळवितो सोसरिता आरा सोसरिता मेळवितो सोसरिता मेळवितो सोसरिता मेळवितो सोसरिता मेळवितो दुःख माझी नित्यानंद दुःख माझी नित्यानंद अवधानन्दे आनन्द अवधानन्दे आनन्द मना घेई हाची चंद अवधानन्दे आनन्द अवधानन्दे आनन्द अवधानन्दे आनन्द आनन्द रे
लोपलिया राजस सुकुमार मदनाचा पुतळा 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 राजस सुकुमार विशशिकळा लोपलिया राजस सुकुमार मदनाचा पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा राजस कस्तुरी मळवट चंदनाची उटी कस्तुरी मळवट चंदनाची उटी रुळे माळकंठी रुळे माळकंठी रुळे माळकंठी रुळे माळकंठी रुळे माळकंठी रुळे माळकंठी वैजयंती राजस सुकुमार मदनाचा पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा राजस सुकुमार मुकुटकुंडले श्रीमुख शोभले मुकुटकुंडले सागमहा गमदाने साने दने द मदाने सा दने सा मादने साने द मपद मदने श्रीमुख शोभले सुखाचे ओतले सुखाचे ओतले सुखाचे ओतले सुखाचे ओतले सुखाचे ओतले सकळ
मागे एकी सवार रे दमगर सगळगे मागे एकी सवार तुका म्हणे जीव तुका म्हणे जीव तुका म्हणे जीव आ आ आ तुका म्हणे जीवा धीर नाही राजस मदनाचा उघडा राजस मदनाचा उघडा रवी शशिकळा लोकरिया राजस मदनाचा
नारायण नारायण जीवन राजीवन राजीवन जीवन नारायण श्रीवत्सलांछन गुरुमहिपति सुत श्रीवत्सलांछन गुरुमहिपति सुत श्रीवत्सलांछन गुरुमहिपति सुत जीवन सख श्री वीणा देव विठ्ठल देव विठ्ठल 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 तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल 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 देव पूजा विठ्ठल देव पूजा विठ्ठल विठ्ठल देव पूजा विठ्ठल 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 देव विठ्ठल देव पूजा तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र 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 तीर्थ विठ्ठल
नाम म्हणे माझा विठ्ठल सापडला, नाम म्हणे माझा विठ्ठल सापडला, नाम म्हणे माझा, नाम म्हणे माझा, म्हणे माझा, नाम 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 म्हणे माझा विठ्ठल सापडला, म्हणून कळी काळा पाडला, म्हणून कळी काळा पाडला, कळी काळा पाडला, म्हणून कळी काळा पाडला, म्हणून कळी काळा पाडला, कळी काळा पाडला, कळी काळा पाडला, पाडनाही देव विठ्ठल देव पुरा विठ्ठल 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 तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पुरा विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल पुरारी मिगेल एक शिष्य जावन आशिल्ले वरुण मल्ल्या आणि दीपिका कामत म्हण सांगून आणि ताळेरी मिगेल शिष्य गणपती नायक म्हण सांगून बेश हांग सगळ्यांक धन्यवाद आणि ऐकलेले सकट जणांक मिगेल धन्यवाद सांगताची राग भैरवीरी भीमसेन जोशी जिला एक जो बजे हरी को सदा म्हणचे एक प्रयत्न करता असं आणि त्या ऑपॉर्च्युनिटी खातीर श्री माधव केणी माम आणि श्री देवराय केणी माम हांकां मिगेल धन्यवाद सांगता असं जो भजे हरि को सदा जो भजे हरि को सदा जो भजे हरि को सदा सोहि परम पद पाएगा, सोहि परम पद पाएगा। जो भजे हरि को सदा, जो भजे हरि को सदा, जो भजे हरि को सदा, जो भजे हरि को सदा सोहि परम पद पाएगा, सोहि परम पद पाएगा, सोहि परम पद पाएगा।
खाक हो गुरु के कदम की तो प्रभु मिल जाएगा सोई परम पद पाएगा जो भरे हरि को दया सोई परम पद पाएगा सोई परम पद पाएगा। छोड़ दुनिया के मजे सब छोड़ दुनिया के मजे सब बैठ कर एकांत में छोड़ दुनिया के मजे सब बैठ कर एकांत में ध्यान धरे हरि का चरण का ध्यान धर हरि का चरण का ध्यान धर हरि का चरण का फिर जन्म नहीं आएगा सोई परम पद पाएगा जो भरे हरि को दया सोई परम पद पाएगा सोई परम पद पाएगा। दृढ़ भरोसा मन में करके दृढ़ भरोसा मन में करके दृढ़ भरोसा दृढ़ भरोसा मन में करके जो जपे हरि नाम को हरि नाम को हरि नाम को कहता है ब्रह्मानंद ब्रह्मानंद कहता है ब्रह्मानंद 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 कहता है ब्रह्मानंद ब्रह्मानंद बीच समाये सोई परम पद पाएगा सोई परम पद पाएगा जो भरे हरि को सदा जो भरे हरि को सदा जो भरे हरि को सदा सोई परम पद पाएगा सोई परम पद पाएगा सोई परम पाएगा पाएगा।